नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना आज एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर. छान गप्पा मारायच्या आहेत. सर्वांनी कमेंट करा. बघू माणसं विसरलात का 4 दिवसात आम्हाला. कमेंट करा मंडळी. कमेंट करा. नमस्कार सुरेश दादा, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे. हॅलो सर्वेश, कसं आहेस तू? स्वागत आहे तुझं. सुरेश दादा नमस्कार रे ताई. नमस्कार दादा, नमस्कार. हाय विहान भाई, हेलो. स्वागत है सबका. प्लीज लाइक करा, लाइक करो. सर्वांनी लाइक करा चॅनलला. सर्वांनी प्लीज लाइक करा चॅनलला. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कसे आहात सर्वजण? सुरेश दादा, सर्वेश, विहान भाई. मासे रांधतस काय? नाही रे बाबा, आज एकादशी आहे. आज एकादशी आहे, एकादशी. सो मासे नाही. सुई लगाऊं क्या? नहीं रे भाई, सुई मत लगाओ. मुझे क्यों सुई लगाओगे तुम? एक नंबर लाईक ताई. थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सर्वेश, विहान भाई, प्लीज डबल टॅप. भातासारखे काय रवतस? भटासारखे. भातासारखे काय रवतस म्हणजे भटासारखे की भातासारखे? सुरेश दादा म्हणतात कोता ही तो आता सिस्टर. कोता ही तो आता सिस्टर म्हणजे काय? ये लाइव की वैक्सीन है. ये लाइव की वैक्सीन है भाई, आपको लगानी चाहिए. आपको ही लगानी चाहिए विहान भाई वैक्सीन. पटापटा सर्वांनी कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या लाईव्हला. खूप दिवसांनी आपलं लाईव्ह, 4-5 दिवसांनी आपलं लाईव्ह चालू झालेलं आहे. प्लीज सर्वांनी कमेंट करायचे आहेत. सुरेश, कुठे आहे तुम्ही ताई? मी इथंच आहे जम्मूला. प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. पटापटा कमेंट करायचे आहे सर्वांनी. राहुल सोनवणे, हॅलो राहुल दादा, नमस्कार. हाय, कुठून? मी कोकणातली आहे राहुल दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून आहात? सुरेश दादा माझं जेवण झालं का? चालू आहे जेवण दादा, जेवणच बनवते. जेवणच बनवते मी. निहार बनतो हिरोईन. हा, मी हिरोईन का? वा वा वा, थँक्यू. विहान बोलते मेरा वैक्सीनेशन हो गया है, आपको भी करवा लो ना यूट्यूब बैन हो जाएगा. ऐसे सब करवा लो, सबको वैक्सीनेशन मिलेगा चैनल को सब्सक्राइब करके. राहुल दादा म्हणताय ताई गाणे म्हणा. राहुल दादा थोडीशी तब्येत डाऊन आहे ना, त्यामुळे मी म्हणत नाही आहे. पण जर मध्येच असं आलं तर म्हणेन. सध्या जीव माझा खराब चाललाय. तुम्ही कोणी विचारलं पण नाही की ताई कशी आहेस, काय आहेस, मला माहिती पण नाही. हा, सर्वेच बटाटा भाजी. बटाटे भाजी का? बटाटा भाजी नाही रे, वेगळी भाजी बनवते.
निहार म्हणतोय आज काय स्पेशल जेवण? आज भाकरी आणि भाजी बनवते. पवन घाव म्हणतायस जय श्रीराम. जय श्रीराम दादा, जय श्रीराम. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. ताई कशी आहेस? राहुल दादा म्हणते मस्त आहे दादा, मस्त आहे. तुम्ही कसे आहात? शंकर रसकर म्हणताय नेमार सोबत बोलून मला खूप आनंद झाला. हो का? नेमार कोण हा? सर्वेश म्हणते वांग्याची भाजी. वांग्याची भाजी नाही बनवते रे मी. इकडे त्यांना आपल्या त्या सातारा साईडला भेटतात त्या शेंगा, त्याची भाजी बनवते मी. म्हणजे ह्याच्यासारख्या भेटतात त्या. विहान भाई बोलतोय प्रीतिया जी मैंने सुना कि आप अपने सब्सक्राइबर के घर 2-2 गैस सिलेंडर भेज रहे हो. हाँ भेज रही हूँ लेकिन पहुंच नहीं रही है, बीच में कहीं गायब हो रहे. भाजी बनवताना सांगते मी कुठली भाजी बनवते, मला त्या शेंगांचं नावच येत नाही. बाई काय हा प्रकार? कांदा मला रडवतो बाबा. मर्तांड मल्हारी म्हणतायत येलकोट येलकोट. जय मल्हार, जय मल्हार, येलकोट येलकोट. कसे आहात दादा? स्वागत आहे. हाय समर्थ. निहार म्हणतोय काय कांदा कापून पाणी येतं, आमच्या घरी तर कधी येत नाही असं. अरे कुठला कुठला कांदा ना जरा एकदम असा हे असतो, भरलेला असतो पाण्याने, त्यामुळे ते येतं पाणी डोळ्यात. सगळे सागर दादा म्हणताय जेवण केलं का दीदी? सागर दादा जेवण चालू आहे, या जेवायला. बनवणार आहे तांदळाची भाकरी आणि भाजी बनवते. आज एकादशी आहे ना, सो काही म्हणजे नॉनव्हेज वगैरे नाहीये. फास्ट कापला तर पाणी येत नाही. हा फास्ट कापलं तर येणार नाही, पण मी तुमच्याशी बोलते ना, एवढा टाइम लागणार तर येणारच ना. ये ना मग पाहिला कांदा. विहान भाई कुड्याच्या शेंगा. अरे नाही रे कुड्याच्या शेंगा, थांब ना मी तुला दाखवते. विहान भाई बोलते 2 गैस सिलेंडर प्लस मैं 1 किलो सोना हर सब्सक्राइबर के घर भिजवा दो. ओके, मेरे पास जब 1 किलो सोना होता तो मैं यहाँ यूट्यूब खोलती. मैं यूट्यूब खोलती क्या भाई? मेरे पास इतना सोना होता तो. मल्हारी दादा मध्ये एकच नंबर आहे. येस एकच नंबर आहे. म्हणजे काय लाईक करत नाही आहेत लोक ना. यार म्हणते पाणीने भरलेला कांदा. येस पाण्याने भरलेला कांदा. वैष्णवी हाय वैष्णवी, लाईक अँड सबस्क्राईब गाईज. येस मंडळी लाईक अँड सबस्क्राईब गाईज, प्लीज प्लीज सबस्क्राईब. जय श्रीताई नमस्कार. जय भीम, जय भीम म्हणतात. जय जय श्रीताई. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. डीपी कोणाचा आहे ग? माझा आहे डीपी. डीपी में मैं ही हूँ. आईला सुन नाही पाहिजे कामवाली, त्याला दिसते मी काय कामवाली. संथाराव लाईक अँड सबस्क्राईब मॅडम अँड यू आर ब्युटिफुल फ्रॉम आंध्र प्रदेश. हेलो हेलो संता भाई नमस्ते, कैसे हो आप? मग काय चवळीचे नाही रे. थांब, तू तर ना ऐकणारच नाही काय ते सांगतेच आता. निहार आणि तू पागल करून टाकला. सांगते कसल्या शेंगा त्या. माझा मोबाईल गेला. अरे रे जास्त धुकडल्या, जास्त धुकडल्या. जास्त धुकडल्या.
और झिरो करपलं रे बाबा. अनिकेत दादा, माझा पण चष्मा आहे. मंडळी सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. पटापटा काय माणसं तुम्ही लाईव्हला येत नाही आहात. पटापटा पण कमेंट कर सर्वांनी. सावध होई शिकारी. अनिकेत दादा तुलाच बोलतोय. माझा पण चष्मा आहे. तुझ्याकडे पिंक कलरचा आहे ना, माझ्याकडे कसला आहे. हा माझा चष्मा नाही, मला नाही आवडत हा चष्मा, माझाच आवडतो. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रीती याला सपोर्ट करा सर्वांनी. सावध होई शिकारी जादू पाहुणी. श्रेया घोषाल नाही रे, त्यांची सर आपल्याला येईल का. युजर मध्ये कर कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. वॉइस छान आहे तुझा खरंच. हो दादा, पण मला कोणी घेणार नाही. गायला तर कोण घेणारच नाही, म्हणणार लहानपणापासून तुझं शिक्षण नाही झालंय ना, कशाला घेणार मला कोण. हाय सौरव फौजी, कुठून आहात तुम्ही. छान, वा. कुठून आहात तुम्ही फौजी भाई, कुठून आहात तुम्ही नक्की सांगा मला. अनिकेत दादा म्हणते तेरी उम्मीद तेरा इंतजार बोल सॉन्ग. तेरी उम्मीद तेरा इंतजार मैंने सुना ही नहीं है सॉन्ग भाई. सदाशिव दादा हॅलो कोकणची प्रीती, आज कोणता स्वयंपाक. मासे आहेत का. नाही, आज एकादशी आहे. सॉन्ग बेटर सिंगर बेस्ट. येस. प्लीज लाईक करा मंडळी. 10 मिनिटं झाली यार, लाईक होत नाही आहेत. प्लीज लाईक करा पटकन, सर्वांनी लाईक करायचे आहेत. प्लीज लाईक करा, लाईक करा. लाईक होऊन जाऊ दे मंडळी, प्लीज लाईक करा. ला ला ला. इसलिए तो लाईक सब्सक्राइब बनता है. सर्वेश दादा म्हणतोय लाईक डन बाय, इसलिए तो लाईक सब्सक्राइब बनता है. सौरभ भाई प्लीज लाईक सब्सक्राइब. कुठून आहात तुम्ही सांगितलं नाही. निकेत दादा माझा आवाज ऐक मग एकदा. ओके. तू तुझ्या युट्यूब चॅनल मध्ये टाक, मग मी बघते. सौरभ दादा म्हणतोय मी फौजीतून, मी मुंबईतून. तुम्ही कुठून. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा. कोकणात कधी आलात का अनिकेत दादा. यशश्री हाय. सौरभ दादा म्हणते मी मुंबईवरून, माझी आई. ओके, मुंबईवरून तुमची आई आहे का. खूप छान. मंडळी पटापटा कमेंट करा यार. आज काय झालंय कमेंट नाही, माणसं सीसीवर नाही, विसरली मला. सौरभ म्हणते सावंतवाडीत आलो ना. ओके, सावंतवाडी मध्ये आलात का. वा वा वा. ना ते सावंतवाडी कसं वाटलं मग सौरभ भाई. सौरभ भावाचं वाटलं. तू फौजी आहेस का. कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. हो फौजी आहे. मग कुठे आहे पोस्टिंग. मुंबईलाच आहे का.
कुडाळला पण आलोय. ओके, वा वा वा. लाईक सबस्क्राईब करा. येस मंडळी, प्लीज लाईक अँड सबस्क्राईब प्लीज. जे नवीन आहेत त्यांनी प्लीज लाईक सबस्क्राईब करा. अनिकेत आली कोमलन माझ्या दारी, काय याला तिचं चाललंय. सध्या कुठे आहात? सौरभ फौजी म्हणतात आवाज सुपर्ब. बेळगावला. अरे वा, बेळगावला मजा आहे हो. तुम्ही मुंबईचे असून तुम्हाला बेळगावला पोस्टिंग दिली. एक नंबर, खूप छान. कुठल्या याचे आहात? बेळगावला म्हणजे कोणत्या युनिट मध्ये आहात? सावध होय शिकारी जादू पाहुणी. सध्या कुठे आहात? यशस्वी विचारते. सौरभ म्हणतायत सपोर्ट करा सर्वांनी प्लीज. या दादा कोणच नाही करत रे. सौरभ दादा सपोर्ट तर मला कोणच नाही करत. तुझ्या ताईला कोण नाही सपोर्ट करत. गुरुनाथ दादा म्हणतात हाय ताई. हाय गुरुनाथ दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आले का कधी बेळगावला? नाही, बेळगावला नाही आले, पण मिस्टर जातात ना कधीतरी. मिस्टर जातात बेळगावला कधीतरी. सावध होय शिकारी. मला तर वासाने वैताग आलाय या जेवण्याचा. यशस्वी म्हणते मी जाऊन आली आहे. रेल्वे स्टेशन तिकडे आहे ना? रेल्वे स्टेशनच्या तिकडे आहे ना? गरम केलेलं पाणी विचित्र लागतं रे बाबा. मी गेली ना आता मला माहितीये. मी गेली ना आता मला माहितीये. ओके गो. हाय गॉडफादर, नमस्कार. कसे आहात तुम्ही? विजय दादा म्हणताय लाईक नंबर 8. ताई श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई तुमची झालं का लंच? झालं का? नाही, लंचच बनवते. तुमचं झालं का? तिरुपतीला जाताना सप्टेंबर मध्ये गेलो होतो ना. ओके ओके. सौरभ दादा म्हणते ओके. गॉडफादर म्हणते गरम पाणी रूम खूप भारी असते. गरम पाणी रूम खूप भारी असते म्हणजे कुठून बोलता तुम्ही? यशस्वी. यशस्वी पण कोकणातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. गॉडफादर कसे आहात तुम्ही? तू प्रॉपर मुंबईचाच आहेस का रे सौरभ? तू प्रॉपर मुंबईचाच? आदित्य सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग पोरी? माझं नाव नाही मी सांगणार रे पोरा. हॅलो आदित्य, कसा आहेस तू? स्वागत आहे तुझं. हरिया विजय दादा म्हणते येस, राईस दाल एग अँड प्रॉन्स फ्राय विथ पापड अँड गिला बोंबील फ्राय सिंपल लंच टुडे. हो बाय गॉड, हे सगळं खाताय आणि सिंपल लंच टुडे म्हणून सांगताय. काय रे देवा, आज एकादशी आहे. एकादशी वाघाची मावशी आहे मोठी हौशी, उंदीर तळून खाते एकादशीच्या दिवशी.
सौरभ दादा म्हणतोय हो. ओके. तर मंडळी, सौरभ दादा आपला फौजी भाई आहे. खूप छान वाटलं सौरभ, तू आलास माझ्या लाईव्हला. सौरभ म्हणतोय हरिया एक्सप्रेसने गले होते का? हरिया एक्सप्रेसने गेले होते का? नाही रे, हरिया एक्सप्रेस कुठं? सौरभ म्हणते हो, यशस्वी म्हणते हो हो. लाडक्या सोनिया, ऍक्च्युली तुम्ही कुठून आहात? हाय लाडक्या सोनिया, पण मी ऍक्च्युली कोकणातून आहे. तुम्ही कुठून आहात? गॉडफादर म्हणते मला एकदा खोकला लागलेला मित्र बोलला की गरम पाणी आणि रम घे, खोकला थांबतो. मग काय, थांबला ना? ओके, मग मी रम घेऊ का? मिट्टी जाए गम, बोलो सुबह शाम, हरे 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 रम. लाडक्या सोन्यामध्ये ऍक्च्युली तुम्ही कसे आहात? ओके, ऍक्च्युली मी मस्त आहे. तब्येत जरा बरी नव्हती, तर आता बरी आहे. अनिकेत दादा म्हणते किती छान आवाज आहे. थँक्यू अनिकेत दादा, तू माझा फॅन आहेस. थँक्यू. माझं नाव नाही सांगणार, माझं नाव नाही सांगणार. ओके. हरियाबाई. ओके. आदित्य म्हणते मी एकदम मजेत आहे बायकोच्या कृपेच्या आशीर्वादाने. ओके. एक मिनिट. आदित्य म्हणतोय बायकोच्या आशीर्वादाने मी एकदम मजेत आहे बायकोच्या कृपा आशीर्वादाने. मग बायकोचा आशीर्वाद असला की आपल्याला काही टेन्शन नाही, बरोबर ना? मी रावण आहे, लग्न झालं आहे. अनिकेत दादा, तुम्हाला बरं माहिती कुठची रेल्वे कुठे जाते ती, कारण तो समर्थ आहे. हिंदुत्व म्हणतात हॅलो हिंदुत्व, नमस्ते. सौरव म्हणते फुल सपोर्ट आहे तुला, टेन्शन नको घेऊ. थँक्यू. हिंदुत्व, कसे आहात तुम्ही दादा? यशस्वी त्यांनी मला विचारलं. काय विचारलं? अभि दादा म्हणतोय लाईक डन. थँक्यू अभि दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी लाईक करा. सौरभ म्हणतात यशस्वी मी पूर्ण भारत फिरून आलो आहे, सर्व माहीत आहे. कुठे कुठे पोस्टिंग झाल्या भावा तुझ्या? ये रातें ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. अनिकेत दादा म्हणते मोजता येत नाही एवढं वैभव दिलंय पांडुरंगाने. हो दादा, असंच वैभव राहू दे आणि सुखी राहा, आनंदी राहा अनिकेत दादा. पण मी काय करू? यशस्वी म्हणते ओके. अनिकेत दादा म्हणते डॉक्टर घ्या तुम्ही खोकला जायला. अरे अनिकेत दादा, फोडणीला घातलं ना, त्यामुळे मला खोकला आला. मला खोकला आला यामुळेच. तुमचं चॅनल आहे का यशस्वी? यशस्वी तुमचं चॅनल आहे का? चैत्राली, हाय चैत्राली ताई, नमस्कार. कशा आहात तुम्ही? यशस्वी म्हणजे गडचिरोलीचा कोणता तरी एखादा अनुभव सांगा ना.
हॅलो. हिंदुत्व म्हणतात. हो हो, तुम्हाला कसं माहिती? हिंदुत्व म्हणतात तो आला, त्याने पाहिलं आणि जिंकून घेतलं सारं. तो किशोर शेळके म्हणतात जय कोकण, जय चाकण. जय कोकण फक्त. किशोर दादा म्हणतात हाय. अनिकेत दादा, दर महिन्याच्या एकादशीला विठूच्या भेटीला मी जातो. पंढरीला वैष्णवांचा मेळा झालाय गोळा. चंद्रभागेच्या काठाला विठाला वारकरी आलाय भेटीला. वा वा वा, खूप छान, खूप छान. किशोर हाय ताडे, तुझा छोटा भाऊ लाईक डन. ओम नमो आदेश. अलक निरंजन. किशोर दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? हिंदुत्व म्हणतात दारूने आमच्या चुलत आजोबांचे घर गेले, सगळं शेत गेलं, त्यांची बायको पोरं सोडून गेली. खोकला काय चीज आहे दारू पुढे. बरोबर आहे, बरोबर आहे. गॉडफादर मध्ये आज पिठलं भाकरी आहे. मी पण आता भाकरीच करणार आहे आणि भाजी बनवली. अनिकेत दादा, तुम्ही कॉलेज होते तेव्हा खूप पोरं मागे असतील ना तुमच्या? मी सगळ्यांना दादा म्हणायची. पाठी आली की घाबरायची, मला प्रपोज करायलाच घाबरायची. पुढे काय, कारण मी जर माझ्याशी कोणी बोलायला आला, हा बोल दादा, काय झालं दादा म्हणून त्याला मोकळी. चैत्राली म्हणते जेवण झालं का? हो, चैत्राली ताई बनवते. यशस्वी म्हणते फौजी दादा गेले की काय लाईव्ह वरून? गेले गेले वाटतं फौजी दादा. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची प्रीती या लाईव्हला. आलीच मी. जेवण झालं का ताई? बनवते चैत्राली ताई. काही पण तुम्हाला तुम्हाला मला तेव्हा चष्मा नाही लागलेला भावा. आणि भावा मला चष्मा नाही लागलेला तेव्हा, हल्ली लागला. हल्लीच लागला मला चष्मा, पहिला नव्हता चष्मा मला. यशस्वी मध्ये हाय. मध्ये खात बस. मध्ये खात बस म्हणजे मी पण सगळ्यांना दादाच म्हणते. सेम कंडिशन आहे तुझी ताई. मग काय. मध्ये मध्ये कुठे गायब होतेस? अगं मध्ये मध्ये काहीतरी काम करायचं असतं, सो मी गायब होत आहे. विचार करते खोबरं चांगलं आहे का. मला तर काही समजतच नाही. जाऊ दे, खोबरं घालतच नाही. तू कुठची? मी कोकणची. यशश्री, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मी गावाला आहे. तुम्ही गावाला आहात का चैत्राली ताई? तुमची मुलगी कशी आहे?
आँखों में कचरा कचरों में कचरा निमिया जो लगाए रे देख के तेरे मस्त जवानी चंदा भी शर्माए रे तेरी चादर उड़ी उड़ी जाए. आँखों में कचरा कचरों में कचरा निमिया जो लगाए रे देख के तेरे जवानी चंदा भी शर्माए तेरी चादर उड़ी उड़ी जाए. यशश्री ताई म्हणते ताई मी पण कोल्हापूरची. आपण सगळे कोकणातलेच आहोत. कोल्हापूर सिंधुदुर्ग बरोबर ना. मी तुला विचारलं नव्हतं, चैत्राली ताईला विचारलं. मी म्हटलं मीच आन्सर देऊन टाकते. कराटी कुस्ती चॅम्पियन आहे ग. हो का, खूप छान खूप छान जयश्री ताई, खूप छान. एक नंबर. मंडळी पटापटा कमेंट करा. तू कुठची आहे ते मला पण माहिती आहे प्रीतू. यस बेबी. भाकरी बनवते, या खायला मंडळी, भाकरी खायला या. पूर्ण हिस्ट्री सकट. ओके, माझी हिस्ट्री तुला माहिती आहे का यशश्री? माझी तुला हिस्ट्री माहिती आहे का? दिसते नजला सोक चित्र नवे. मंडळी पटापटा कमेंट करा. थांब थांब, गरम पाणी आहे बघ. इतके घे जातं बघ, अर्धा ठेवलेला.
चला मंडळी, पटापटा कमेंट करा. भांडायला सध्या कोणीच नाही म्हणून तुझ्याशी भांडत होती ती ऋतू. कोण भांडत होती माझ्याशी? माझ्याशी कोण भांडलं? मला कोणच नाही भांडलं ग माझ्याशी. तू भांडत होतीस का? तू भांडतेस का? राख नको मानू. जयश्री ताई इकडे पण. राहुल कांबळे, नमस्कार राहुल दादा. नमस्कार. ओळखता का जयश्री ताईंना तुम्ही? स्वागत आहे राहुल दादा. प्लीज सर्वांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केले चॅनलला, प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आमच्याकडे तांदळाची भाकरी खायला या. भांड ग भांड. शिंदे नड्यातले काहीतरी अडकलं, जाऊ दे. बोला, तुमच्या नड्यात अडकलं नाहीये, सो तुम्ही बोला. जयश्री ताई सगळीकडे असतो. हो का? असू दे हो, सगळ्यांना सपोर्ट करतात त्या. मी भांडत होती तुझ्याशी. हो का? अरे माझ्याशी सगळेच भांडतात, काय करणार. मेरे से सब झगड़ा करते सब. मैं सीधी हूँ, सीधी हूँ. हो शिंदे भाई, झाले नड खराब. नड खराब झाले तर शेकायचो. तू निघायचं पटकन, कल्टी मारायची. फालतू कमेंट करत बसायचं नाही. इथं चांगल्या माणसांनाच जागा आहे फक्त. हाय धीरज, काय करतेस? धीरज भावा, कसे आहेस तू? भाकरी भाजते, भाकरी तांदळाची भाकरी इकडे भाजतायत. शंभू राजे शेळके म्हणतायत, हसताय कशाला हो दादा? शंभू दादा हसताय का हो? हात भाजतायत नुसते बघा. आय शपथ ना, सगळ्यांना रविवारची सुट्टी असते ना दादा, पण आम्हाला सुट्टीच नाही बघा. मला सुट्टीच नाही. ए खूप ॲटिट्यूड. बाय बाय. ओके बाय बाय. मग काय पण काय कमेंट करतात तुम्ही? आता एखादी ताई आहे समोर म्हणून काय कसं पण कमेंट करणार का? आपण बायकांचा रिस्पेक्ट ठेवायला पाहिजे, तर त्याही रिस्पेक्ट मध्ये बोलणार ना. फोडणी घालून खराब झालं. वियान म्हणते रेकलो. फाडून खाईन, फाडून. सगळ्यांना माहिती नाहीये, कोकणातली वाघीण आहे. ऍटिट्यूड तर असणारच. मी कोकणातली वाघीण आहे, कळलं का? कल्टी मारने का नहीं रहने का. शंभूराजे हसतायत. कोकणातली वाघीण आहे, खरंच सांगते. कमेंट करायची तर नीट करायची, नाहीतर इथून कल्टी मारायची. सांगायचं नाही मला मी लाईक करू का. जाने वालों को जलने दो, जलने वाले को जलने दो ताई, ये जमाना जलेगा अभी, है ना भाई? गॉडफादर दादा, अभी तो जमाना जलेगा. रेखलो नाही ग, रखलो असणार. काय माहिती ग, मला तर सध्या ना
दिसतच नाहीये काय. यशश्री मला जरा भाकऱ्या भाजून दे गो बाई, कंटाळा आला मला त्या भाकऱ्यांचा. ताई पाव भाजी कैसे बनाते हैं? ओके, पाव भाजी की रेसिपी चाहिए? ओके देती हूँ. वर्डफॉल बंद है, उसमें और घी ऑयल डाल दो ताई और जला दो. पेट्रोल ही डालते हैं भाई, पेट्रोलच टाकून टाकूया है ना. पेट्रोल टाकायचं का? विहान भाई पावभाजी बनाते हैं, उस फ्लावर मतलब फूल गोभी, आलू, मटर और ये क्या बोलते हैं उसको, बीटरूट, बीन्स, ये उसमें डालने होते कुकर में. थोड़ा सा हल्दी डालकर, नमक डालकर कुकर की सीटी लगा दो, फिर उसको छोका डाल दो. रेसिपी मिल जाएगी. मी तुला नंतर कमेंट करते. ओके यशश्री, बाय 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 यशश्री. चालेल, तू कमेंट नंतर कर. सौरभ फौजी हाय. हॅलो हॅलो करायला सौरभ भाईंचा फोन. हॅलो हॅलो करायला सौरभ भाईचा फोन. शंभू राजे बोला की हो, आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रोज आमच्या चॅनलवर या, हसा बोला. ओके सौरभ भाई. सावध होई शिकारी जादू पाहुरी कायाची प्रीती. शंभू राजे शंभू, आवाज में दम है आपके. यस, आवाज में दम है और मेरे मन गटोप में ही दम है. चिर मेरे पाऊस धारा सब मन काही मदनाचा सजना केला निशाना तुला दिसला ना निशाना तुला दिसला. चिर मेरे पाऊस धारा सब मन काही मदनाचा. आदरणीय माझी लाडकी बहीण तृतीया पूर्ण बहीण, हिला कणकवली करून मानाचा मुद्रा. थँक्यू दादा. त्यानंतर बोलतो मी, बट हे सॉन्ग पूर्ण गा, चांगले सॉन्ग आहे. हो घालते, पण मला बोलते, पण मला लॅरिक्सच येत नाही आहेत ना. सौरभ मला ये ताकत खून पसीने की कमाई की रोटी हुई रोटी की है. येस बाई, खरंच बरोबर बोलला, बरोबर बोलला. बाय ताई, जेवते मी, नंतर कमेंट करते. ओके यशश्री, जेव.
गॉडफादर म्हणताय ताई तेवढी तेवढीच रिंगटोन येते. ताईला तेवढीच रिंगटोन येते. येस. मी रिंगटोन फक्त गाते. है ना, मी फक्त रिंगटोनच गाते. गॉडफादर आज काय जेवण बनवणार आहे? हे बघा, तांदळाची भाकरी बनवली आहे आणि हे बघा त्याची उसळ. गॉडफादर या जेवायला सर्वांनी. तांदळाच्या भाकऱ्या बनवल्या. तांदळाच्या भाकऱ्या आवडतात का? तांदळाच्या भाकऱ्या कोणाला इथं कमेंट करून सांगा. कुडाळ कुंकेश्वर जवळ आहे का? कुडाळ कुंकेश्वर की कुडाळ कुंकेश्वर म्हणते? कुडाळ माझा तालुका आहे. गॉडफादर कुडाळ माझा तालुका आहे. सावध होई शिकारी जादू पाहुनी. ए परी, जरा इकडे येशील? मी एक काम सांगतोय. ती वायूची मम्मी आहे ना, ती काय तर ताट देऊन ये. मी सांगते का वायूच्या मम्मी कधी देशील ते खुशी सारखे त्या दिवशी सकाळ दुसरीकडे जाशील फुला घेऊन. वाईटची मम्मी काकी जवळती खुशी तू पण चढ नको तुझा. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. उशी चल तू जेवून घे. आदरणीय कुडाळला होतो मी 6 महिने. मी तर कोळंबी खाणार आहे रात्री. ओके ओके, तुम्ही कोलंबी खाणार. पण आज हे आहे ना काय ते एकादशी. मला पण जेवायचं आहे. या सर्वांनी जेवायला या, जेवायला या मंडळी. तुमची ताई तुम्हाला सर्वांना जेवायला बोलवते. जेवायला या. या हो जेवायला या सर्वांनी. नांदगाव पण आहे हो. नवगाव की नांदगाव, ती सगळी वेगळीच नावं घेत आहे. दिलं का? अरे यार, जरा तुम्ही जेवा जरा.
कशी आहे तू? कशी तू जेवून घे जा. हे घे. कुडाळला होतो मी 6 महिना. कुडाळला काय करत होता तुम्ही? तर फौजी आहात, मग कुडाळला काय? शेजाऱ्यांच्या आदरणीय माझी लाडकी बहीण हिला कणकवलीकडून मानाचा मुद्रा. थँक्यू. शेजाऱ्यांना मासे खायला घाल ताई. शेजारी मासे खात नाही दादा, शेजारी मासे नाही खात. आणि आज एकादशी ना, नाही तर मग चिकनच देणार असती. एका शेजाऱ्यांकडे दिलं तर ते नाही आहेत वाटतं, लॉक आहे. क्या करे या क्या करे ये. निलेश दादा म्हणतात हाय. हाय निलेश दादा, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा. प्लीज लाईक करा. खुशी तुझं काय झालं? काय रडते सांग. काय झालं? काय रडते सांग. काही होणार नाही. शिवाजी भाते. हाय नमस्कार, कसे आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. खाऊन घे खुशी, खाऊन घे, खाऊन घे. वर बस, वर बस. नको आवडणार ना. ताई विसरली का मला? हो दादा मी विसरली, सर्वांनाच विसरली. सर मला जे विसरले त्यांना मी सगळ्यांना विसरली. मला जे विसरले त्यांना मी विसरली. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. निलेश दादा नमस्कार, स्वागत आहे. पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
हाय सुप्रिया दीदी, हेलो, क्या कर रही हो सुप्रिया बहन? है सुप्रिया बहन, तो क्या कर रही है? खाना बना रही है? यस, रोटी बना रही हूँ चावल के आटे की। ये देखो, आपको पसंद है क्या चावल के आटे की रोटी? आम्ही झोपले, खाना खा के झोपले कैसे इतने? ताई मी आजारी होतो, दवाखान्यात ऍडमिट होतो, त्यामुळे मला लाईव्हला येता येत नव्हतं. सेम दादा, मी पण आजारीच होते. मला वाटलं की तुम्हाला विसरलास म्हणून मी तुझ्यावर रागवली. की योगेश दादाने मला विचारलं सुद्धा नाही. मी लाईव्हच नाही घेतलंय दादा. मी पण मागच्या शनिवारपासून मी लाईव्हच नाही घेतलं. विचार, मी पोस्ट पण टाकलेली की तब्येत बरी नसल्यामुळे, आणि मलाच नाही, आम्हा चौघांना पण बरं नव्हतं. मुलांना फूड पॉयझनिंग झालं असं डॉक्टर बोलला, आणि आम्हाला पण खूप ताप, लूज मोशन, वॉमिटिंग. सॉरी दादा, सॉरी दादा. स्लीपिंग. आम्ही तांदळाची नाही तर ज्वारीची भाकरी खातो. हो का? पण आम्हाला कोकणात आम्ही सगळ्या भाकऱ्या खातो. नाचणी, मक्का, पेक्का, सक्का. यस, खा लिया. ओके, ब्लॉग बढ़िया था तेरे. यस, थैंक यू. समझ में आया कुछ? बढ़िया था, कैसे समझ में आया? मेरा ब्लॉग बढ़िया था. सुप्रिया दीदी हार्ट बेजरे. यशस्वी म्हणते हाय हाय. यशस्वी गॉडफादर म्हणते आईस्क्रीम खायची कशाला इतकी? गॉडफादर दादा आईस्क्रीम एकदाच खाल्लेली हो. वेर इज प्रसाद भाई? प्रसाद भाई ऑफिस, ते येत नाही. सुप्रिया दीदी आपका प्रसाद भाई ऑफिस में ही रहते भाई, क्या करे. यशस्वी म्हणते ओके. काय होतं यशस्वी? सुप्रिया दीदी बोलते बाय बाय. सुप्रिया दीदी मी जेवण झाले अँड नाव झोपले. ओके, 4 वाजता उठने का. ओके, बाय बाय. बाय बाय बहन, आपने भी मराठी सीख ली हमारे साथ रहकर. उन्हाळी लागली तुम्हाला म्हणून आजारी पडला तुम्ही. जास्त थंड खाल्ल्याने होत असेल. अहो दादा, इकडे उन्हाळा लागला नाहीये. इकडे ना व्हायरल होतं हे सगळं, व्हायरल होतं त्यामुळे. योगेश दादा तू कुठे आहेस? गेलास का? आता कसा आहेस तू? ये रातें ये मौसम नदी का किनारा. जसे की तुम्ही आजारी पडतच नाही. यशस्वी काय म्हणते बघा दादा तुम्हाला, जसे की तुम्ही आजारी पडतच नाही. पण मला गॉडफादरांनी चांगली छान कमेंट केलेली की ताई लवकर बरी होशील, काळजी घे. बाकी मला कोणीच नाही केलं. आणि कोणी केलेलं? सुप्रिया दीदी आणि प्रेम, या सगळ्यांनी केलेली. यशस्वीने पण नाही केलेलं. मला म्हटलं नाही यशस्वीने की बाबा आपली ताई रोज लाईव्ह येते, हल्ली 4-5 दिवस का येत नाही, विचारूया. कोणी नाही विचारलं. गॉडफादरच होते ते ज्यांनी मला विचारलं. थँक्यू गॉडफादर. आमचा राग आला असेल तर आम्हाला माफ करावं. नाही योगेश दादा, तुझी तब्येत बरी नव्हती. इट्स ओके. तू कसा आहेस आता? यशस्वी म्हणते सॉरी. हो यशस्वी, इट्स ओके. मला कळलं की जेन्युइन माणसं माझ्या लाईव्ह मध्ये येतात ती कोण कोण मला प्यार करतात, नाहीतर बाकी फक्त मी लाईव्ह आल्यावरच बोलतात बाकीची.
नमस्कार यशस्वी गॉडफादर. हा ना, बाकीचे सर्वच येतात ग ताई, मीच खरा भाऊ आहे ना. येस तुम्हीच खरे भाऊ. किशोर दादानी पण कमेंट केलेली मला, ताई काळजी घे. परत गोविंद दादानी पण केलेली कमेंट, गोविंद दादानी पण केलेली की स्वामी समर्थ सर्व ठीक करतील, आणि केलंच सगळ्या देवांनी आपलं. खूप बरं वाटलं. पण जेव्हा अशा कमेंट येतात ना, तेव्हा खरंच खूप बरं वाटतं की मी नाही चौकशी केली कारण मला वेळ नव्हता. इट्स ओके यशश्री, इट्स ओके. नमस्कार योगेश दादा म्हणते यशश्री. मंडळी पटापटा कमेंट करा. योगेश दादा कसा आहेस तू आता? तब्येत बरी आहे का? नक्की सांग मला. आपल्या माणसांसाठी वेळ काढावा लागतो ना ताई, सांग यशस्वीला. नाही दादा, मी कोणाला नाही सांगू शकत, नाही सांगू शकत मी कोणाला, कारण आपल्या माणसांना सांगावं लागत नाही. गॉडफादर, पिठलं भाकर झालं का खाऊन, की खायचंय अजून? पिठलं भाकर भाकर खायला याओ या, पिठलं भाकर भाकर खायला यायो या, कोकणची प्रीती या करते. गॉडफादर म्हणते करेक्ट ताई. मग काय, कोकणची प्रीती या भाकरी बनवते, खायला यावया, खायला यावया. ताई समजून जाणार, काळजी नसावी. काय समजून जाणार, काळजी नसावी म्हणजे? ये रातें ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, कहाँ दो दिलों ने ये मिलकर है जाना, न होंगे जुदा. ये रातें ये कीचन, ये कल काय पलपट्टा, ये बेलन, नदी का प्रीतिया का सहारा, न होंगे जुदा. हातवा ही भाकर हा पाणी, आणि भाजी, न होंगे जुदा. प्रीतिया की कहाणी. ताई समजून जाणार, काळजी नसावी. भाकरी, हा ना, झालं कधीच पिठलं भाकरी आणि कांदा ठेचा. वा वा वा, खूप भारी पिठली भाकर. असू देत असू देत. गॉडफादर शी किती वाईट ओळी आहेत या गाण्याच्या. तशी पण 4च माणसं आहेत, ऐका तुम्ही. सीसीवर फक्त 4च माणसं आहेत, म्हणून तर काय पण बोलायचं. ला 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 ला. मेरा एक सपना है, ना मुझे कभी खाना बनाना है, मैं होटल में जाऊं और मैं खाना खाऊं. अरे हा 4च माणसं आहेत ना. येस. नको नको ताई, गाणं नको. आज कमी होती वाटतं. नको नको ताई, गाणं नको. का गॉडफादर, का नको गाणं? वो मेरा एक सपना है, मैं होटल में जाऊं, कुछ ना घर में करूं,
मैं सिर्फ होटल में जाऊं, होटल में जाके चिकन लॉलीपॉप खाऊं, रोटी बनाने का मैं आलस में करूं। माझे मिस्टर येतच नाहीये. दुसरं गाणं गा. नाही, मला हेच गाणं गायचंय. मेरा एक सपना है, मैं होटल में जाऊं, मेरा एक सपना है, आज मैं होटल में खाऊं, पैसे ना मेरे पास है। निलेश दादा म्हणतायत माणसाला जिंकायचे ते केवळ माणूस आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता, शरीर एवढं वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधी तुम्हाला एकटे पडू देणार नाही. येस, राईट दादा, राईट. खरंच खूप छान लिहिलात. कसे आहात निलेश दादा तुम्ही? स्वागत आहे. एकादशी को लॉलीपॉप कैसे खाएगी तुम? वही तो मैंने बाद में सोचा, इसलिए गाना रुकवा दिया. अभी मैं रोटी और भाकरी, तांदळाची भाकरी और सब्जी खा लेती हूँ. फिर मैंने कैलेंडर देखा था, उसमें आज एकादशी दिखाई थी. मी सांगितलं ते गाणं बोल. कुठलं बोल सांगायला सांगितलं? कुठलं गाणं सांगितलं तुम्ही? गणेश दादा म्हणताय जय शिवराय. प्रीतीताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. निलेश दादा म्हणतायत मी मस्त आहे ताई, आणि तुम्ही कसे आहात ताई? मी मस्त आहे दादा. गणेश दादा हाय म्हणतायत. विशाल गुरव म्हणतायत नमस्कार. हाय विशाल दादा, कुठून आहेस तू? स्वागत आहे, स्वागत आहे तुझं. कुठून आहेस नक्की सांग कमेंट करून. अभिषेक दादा म्हणतोय 19 नंबरला लाईक डन. थँक्यू, थँक्यू सो मच अभिषेक दादा. कसे आहेस तुम्ही सर्वजण? प्लीज कमेंट करा. अभिषेक दादा म्हणते आलो ताई. थँक्यू अभिषेक दादा. ताई 4ची 8 झाली. 4ची 8 झाली बघ गाण्यामुळे. गाणा मेरा एक सपना है. ताई नमस्कार. ताई नमस्कार आहे तुला. लक्ष्मण दादा नमस्कार तुम्हालाही. कसे आहात तुम्ही? गणेश दादा म्हणते 19 नंबर लाईक डन. लक्ष्मण दादा म्हणते हाय तायडे. हाय नमस्कार लक्ष्मण दादा. हाय विशाल दादा म्हणते कोकण संगमेश्वर. अरे कोकणातला आहे तू? मी पण कोकणातली आहे विशाल दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. चॅनलला नक्की जॉईन हो, माझं रोज लाईव्ह असतं. नक्की लाईव्हला जॉईन हो. वर गेलो वर गाणं कुठलं ते सांगा ना. योगेश दादा गेला वाटतं. हो वाटतं योगेश दादा गेला. आली मी लगेच. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. खुशी भाकरी हवी? भाकरी हवी का? आ पुरे? हा ठीक आहे. काय वया हव्या की नको?
ताई तुझं गाव कोणतं? लक्ष्मण दादा माझं गाव कोकण आहे, सिंधुदुर्ग. मला सब कर ग ताई. ओके लक्ष्मण दादा, माझ्या चॅनलवर जाऊन कमेंट करा, मी करते तुम्हाला रिटर्न. यशस्वी म्हणते सिंधुदुर्ग. चॅनलचं नाव काय आहे? लक्ष्मण दादा चॅनलचं नाव सांगा, यशस्वी पण करेल. विशाल दादा म्हणते प्रभू रामाने दर्शन द्यावे बोला. त्याचे लॅरिस मला प्रभू रामाने दर्शन द्यावे. लॅरिस येत नाही आहेत मला त्याच्या. मला दादा हे गाणं मी ना पूर्ण व्यवस्थित बोलून वगैरे तुम्हाला ऐकवेन नक्की. जेव्हा तुम्ही पुन्हा लाईव्हला याल तेव्हा विशाल दादा नक्कीच म्हणेन, कारण पूर्ण येत नाही आणि चुकीचं म्हणणं मला पटत नाही आहे. अभिषेक दादा मध्ये 22 नंबरला लाईक डन. अभिषेक दादा नमस्कार, कसे आहेस तू? गॉडफादर चला मीही येतो. गुड डे ताई, टेक केअर. आणि मला ही बर्फी खाऊ नको. नाही मला ही बर्फी नाही खात मी. गॉडफादर दादा मी माझा एक नवीन व्हिडिओ टाकला आहे, तो नक्की पहा. लॉंग व्हिडिओ आहे, नक्की पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला तो. विशाल दादा आवाज छान आहेत म्हणतायत. विशाल दादा थँक्यू सो मच, खूप खूप धन्यवाद. विशाल दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. अभिषेक दादामध्ये 19-22 काय 19-22 नंबरला तुम्ही कसे कराल? एकदाच करतात लाई. अभिषेक दादा म्हणते मी छान आहे. जेवलात का अभिषेक दादा? विशाल दादा तुम्ही जेवलात का? गॉडफादर काळजी घ्या. प्रभू रामाने दर्शन द्यावे, प्रभू रामाने दर्शन द्यावे. 2 आयडी झाले आता. ओके यशस्वी. लक्ष्मण दादा गेले की काय? लक्ष्मण दादा गेले वाटतं, कमेंट करायला गेले असतील. म्हणजे पटापटा कमेंट करा सर्वांनी. अभिषेक दादा 19 आयडी माझी आहे. 19 कुठे दिसतंय इथं? मला तर काय 19 दिसतच नाहीये. प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा, सर्वांनी जॉईन व्हा. 22 पण माझी आहे. मंडळी पटापटा कमेंट करा. 4-5 दिवसांनी आपलं लाईव्ह झालं आज, तर 22 पण माझी आहे. ओके तर आता मी लाईव्ह संपवते. संध्याकाळी आपण लाईव्ह घेणार आहोत, तर नक्की जॉईन व्हा. संध्याकाळी मी कमेंट पोस्ट करणार आहे, तर तिथं मी तुम्हाला सांगेन की लाईव्ह किती वाजता आहे. माझी बहीण आली रे लाईव्हला रे, मी खुश झालो. हो का? बहिणीची आठवण तुला येतच नाही दादा? इतके दिवस कुठं कशी काय आली नाही? डॅम्बिस दादा शोध नका लावू. काय शोध नका लावू? नाही शोध नाही लावत कसला. त्यांच्या आयडीचा. अभिषेक दादा म्हणते 112 आयडी आहे. ओके बापरे, मग मला लाईक करून टाका की पटकन. 112. गॉडफादर ताई कसा हा व्हिडिओ बनवली? ताई असा का व्हिडिओ बनवली? आवाज किती कट होतो सारखा, काहीच समजत नाही. कुठला सांगताय तुम्ही? कुठला सांगताय तुम्ही? कुठला बघताय सांगा बघू. नाव सांगा मला व्हिडिओचं. प्रभू रामानी लग्नाचा व्हिडिओ नाही ओ गॉडफादर दादा. आज मी काल टाकलाय ना लेटेस्ट वाला, तो बघा. ज्यामध्ये मी स्पीच देते तो बघा. हाय इश्कवाला, उशीर झाला. सॉरी उशीर झाला. हा रे आता मी जात चालली. प्लीज माझा जो लॉंग व्हिडिओ आहे तो नक्की बघा. पोस्टवर जावा दादा माझ्या.
गॉडफादर पोस्टवर जावा आणि तिथं मी टाकलाय बघा त्याची लिंक, तिथून बघा. 4 days झाले. कोणाचं बघताय गॉडफादर? तुम्ही माझंच बघताय ना. किती वाजता लाईव्हला येणार पुन्हा? पोस्टमध्ये पोस्ट करेन ग, अजून नाही मी ठरवलंय किती वाजता. मी बघितला. ओके, बघितला का? गॉडफादर लग्नाचा नाही हो, जस्ट आताचा. प्रभू रामानी दर्शन मी कमेंट करतो त्यावर. ओके ओके, बाय बाय सर्वांना. हाय प्रेम, मी आता चालली रे, लाईव्ह बंद करते. मग काय करतेस, काढले का त्यांना घराबाहेर? कोणाला घराबाहेर? गणेश हाय, ओमकार आठवले लाईक नंबर 23. थँक्यू गणेश. करून पुन्हा कधी लाईव्ह येणार सांगते मी, संध्याकाळी येईन, पण टायमिंग मी पोस्ट करून सांगते. ओके. गणेश दादा म्हणते ताई साहेब, ताई साहेब. हॅलो हॅलो दादासाहेब, दादासाहेब. मंडळी आता मी संपवते लाईव्ह, संध्याकाळी भेटू आपण. टायमिंग आता मी सांगते. कशी आहे रे माझी ताई? बरी आहे, बरी आहे. नक्की पोस्ट करून सांग. हो प्रेम, नक्की सांगते. बाय बाय. बाय गणेश दादा, बाय बाय. मुलांचा अभ्यासवाला ना? येस येस, मुलांचा अभ्यासवाला. यशश्री प्लीज शेअर कर तुझ्या ग्रुपमध्ये वगैरे. प्रभू रामानी दर्शन द्यावे. मला हे आवडतं गाणं, ऐकते मी आता. बाय मंडळी, बघते. ओके, बाय बाय. बाय बाय. बाय बाय का कमेंट करो. बाय बाय. इश्कवाला लव्स, भेटू आपण संध्याकाळी. जर मी लाईव्ह घेतलं तर पोस्ट टाकेन. कशी आहे रे माझी ताई? मस्त आहे, मस्त आहे. नक्की पोस्ट करून सांग. ओके बाय, टेक केअर. बाय प्रेम.